हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत उपासासाठी लाल भोपळ्याची भाजी. तर इथे मी पावशेर भोपळा घेतलेला आहे. ह्याच्यावरचा भाग जो आहे बियांचा तो मी काढलेला आहे. आणि हा जो भोपळा आहे हा खालून हिरवा आहे, म्हणजे कोवळा आहे. तर आपण हा सालीसकट घेणार आहे. जर ह्याची साल पिवळी असेल तर ती तुम्ही काढून टाकायची, पण ही साल शिजल्यानंतर मऊ होते, त्यामुळे ही साल तशीच ठेवायची आहे भोपळ्यावर. आता भोपळ्याच्या भाजीसाठी इथे मी घेतलेले आहेत 4-5 हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. त्याच्यात काहीच टाकलेलं नाही, न पाणी घालता वाटायच्या आहेत. तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार घ्या. मी इथं 5 ते 6 मिरच्या घेतल्यात. तर हे पहा, इथे कढईमध्ये मी फक्त 1 चमचा तेल घेतलं आहे, कारण भोपळा आपला पावशेरच आहे. आणि जर तुम्ही उपासाला जिरं खात असाल तर फोडणीला जिरं टाकायचं आहे 1 चमचा. बरीच लोक जिरं आणि कोथिंबीर खात नाही, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार जर तुम्ही खात असाल तर टाका, नसेल खात तर नाही टाकली तरी चालेल. आता आपण जिरी छान अशी तडतडू द्यायची आहे. हे पहा, जिरी छान अशी ब्राऊन झाली आपली. त्यानंतर हे पहा, मी असा भोपळा चिरून घेतलेला आहे क्यूब्समध्ये. तर आता आपण हा ॲड करायचा आहे. हिरवी मिरची परतायची नाही आहे, कारण आपण फक्त या भाजीमध्ये तेलात बनवतो ही भाजी, पाणी वगैरे ॲड करणार नाही आहे. त्यामुळे मिरची आपण नंतर टाकायची. जर आधी तेलात टाकली तर करपून जाते. हे पहा, आता बटाटा हे लाल भोपळा छान परतून घ्या तेलावरती मस्त असा. आणि आता तुम्ही ह्याच्यामध्ये जी मिरची आपण ठेवली होती ना ती ॲड करायची आहे. जर आधीच तेलात टाकली तर बऱ्याच वेळा करपून जाते, त्यामुळे नंतर टाकायचं आहे आपल्याला. आणि लो फ्लेम करायची आहे गॅसची. आणि ही भाजी आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण हे छान असं मीठ मिक्स करूया ह्याच्यामध्ये. आणि आता झाकण ठेवून ही भाजी आपण वाफवून घ्यायची आहे 5 मिनटं लो फ्लेमवर. हे पहा, भाजीमध्ये टाकण्यासाठी ना, भाजी झाल्यानंतर आपण त्याच्यात 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर इथे मी भाजून शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. हे पहा, 5 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण खोलून बघूया. हे पहा, हे पहा, हे जे हिरवं साल असतं ना हे काढायचं नाही, हे चांगलं असतं. आणि हे ना शिजून मऊ होतं. जर पिवळसर असेल तर मग काढू शकता तुम्ही, पण हे छान लागतं असं खाताना. तर आता आपण बघूया 5 मिनटात आपलं शिजलं आहे का नाही भोपळा. नाही, अजून कसर आहे. तर पण अजून 5 मिनटं झाकून लो फ्लेमवर ठेवणार आहे. हे पहा, आता अजून 5 मिनटं झालेली आहे. आपण परत एकदा चेक करूया. हे पहा, या भाजीला ना अजिबात जास्त तेल पण लागत नाही. 1च चमचा टाकलं होतं आपण पावशेर भोपळ्याला. हे पहा, एकदम छान आता असं हे भोपळा कट होतो इझिली. आपली ही भाजी आता झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे भाजलेल्या 3 चमचे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे खमंग अशी चव येते ह्याला. जर तुमच्याकडे नसेल, तुम्हाला नसेल टाकायचा, नाही टाकलं तरी चालेल. आता आपण याच्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. जर तुम्ही कोथिंबीर उपासाला खात असाल तरच टाका, नसाल खात नाही टाकली तरी चालेल. काही चवीत फरक जास्त फारसा पडत नाही. आता आपली ही भाजी रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली उपासाची लाल भोपळ्याची भाजी, ह्याला काशी भोपळा पण म्हणतात. हे पहा व्ह्यूअर्स, आपला गरमागरम असा लाल भोपळा, काशी भोपळा उपवासाची भाजी तयार आहे. कशी दिसते?
दिसते ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही भाजी ना तुम्ही उपवासाच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता, खिचडीसोबत पण खाऊ शकता किंवा चपाती भाकरीसोबत पण ही भाजी छान लागते. त्यामुळे ही डब्याला पण करू शकता कारण ही फक्त 10 मिनिटात शिजते.